चार पोरी बायको दिल्या बायको दिले का पोरीला टाका मागा माहिती नाही एक ठरवलं इकडे इकडे चार चार एजंट दिलं कशाच्या गावची दिलं माधवजी नाना दिलं अरे आंडो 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 काय अंडव काय आंडव गौर काय अंडव काय आंडव हो येड लागला काय चार दिले चारच ते माहिती एक तर तुझ्या बरोबर हा नाही काय गेलं मित्र सोडून गेले एजंट बरोबर असती असं हात माहित काय मी काय म्हणतो एका काय म्हणतो तो माहिती नाही आंडव याला मांडव म्हणतात मांडव आंडव मा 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 आनरे मा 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 ड ड वो वो अरे बेटा नाचतो सर्वंकरांच्या मांडावर तो लिवो लिवो तरी मग काय लिवो लिवो यांनी ठरवलं ती या लिव्यावर तू काय बसलो आणि ते हेका काय त्या एरंडा का कंटेकाचे एजंट काय ते अजून एजंटच वाटले ते काय काय नाही तुला कर्ज करतात म्हणून हो त्याच्यात दोन सारे माटण दिले येड्या बरोबर मग येड्याचा आहे तर येडू शानू असतो लिवो हो लिवो नाही मग काय दिवा दिवा लिवा लिवा रामन जेव्हा त्याला लावतो लिवो लावतो लिवो म्हण लिवो म्हण दिवा लिवा लिवा नाही बाबा हा काय तर बोल मास्तर भारी आहे माझो बोल दिवा दिवा दी वा वा अरे बेटा नाचतो हे काय वकाचं आपले डॉक्टर जवळ आता घेऊन येईन डॉक्टर जवळ वका काय वक्तो ते वक्तो हे सगळे वका ही सर्व वक्का हे सर्व जेंट्स हे वका आणि ही सर्व वका हे लोका आणि ते वका काय नाही चार अरे लोक चार ते माहिती आहे काय म्हटलं वक्का हो वक्का नाही रे मग लोक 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 माणूस माणूस लोक लोक लोकांना माणूस म्हणतात जनता काय काय ही कोण ही सगळी लोक आहेत सगळी आलेली मंडळी सगळी लोका हो लोका बरोबर ना काय आहे लो हा का का लोका लोका ए बेटा नाचतो वेळ दिली आता मास्तर कोण होतो त्या कोणत्या एजंट उभे कर या एजंटने सांगितलं त्या मास्तरांनी सोडले ह्या माठ माठ म्हणतो ताशावाल्या हो मग तो तास होता तर म्हणते माठ ही माठा
पाणी भरतं त्या का दोन्ही बाजून त्या असा काय लावलेला ना तर असा ठेवला की बसून पाणी भरायचं माठ पाण्याचं माठ तो माठ आता बाकी काय नाव माहिती नाही माठ एवढं नक्की पण माटा काय तांबडा नसता मागं काय माठ चांगलं ते मी असो तळ असतो असो असं तळ असता असो तळ असतो असो असो म्हणजे काय काय म्हणतं का म्हणतात घुमाट आहे घुमाट याला म्हणतात घुमाट? आहे. आणि ते पाणी पिळतं माठ म्हणतात ना ते वेगळं मातीचूच असताना तो मातीचा म्हण काय आला सगळ्या आपला मुलीने गावात सारख्या म्हणून तुका 4 मंदिरांचे वाटतात गेले होते सगळे होते काय ते चांगले होते माठवाल्या येडीच होतं सोडून गेले सोडून गेले बरोबर. आता एजंट कोण असलं तर सांग आता काय का या अशा दिवसात कोण देणारा मन मिळू गयाला बरं एजंट काहीतरी पोलीस मध्ये ना तो होय, होय. धरून बांधून आण आणि बांध या येड्याच्या गळ्यात जास्त ते असं घेऊन येते काय या कसा येड्यानं सगळ्या कवळून आणल्या तसली असली तरी चालेल कतुरा सगळं करतात ती किती अँड्रू झाला का अँड्रू समजून नाही भाषा आमची मालवणी भाषा काय समजतं काय नाही डबो घ्यायचो त्याच्यात दगड टाकायची आणि गडगड ते गडगड गोड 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 करायची ती त्याची भाषा आणि आपल्या त्याच्याशी प्रेमान बोलून जातात जेवण बोललं सत्य काय करायचं चक्की वाजवायची मग काय चक्की करायचं? नाही हळू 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 म्हणजे प्रेमान बोलून. प्रेमान बोल. आता माका शिकवलं, तू मास्तर चांगली हो. होय ना तो म्हणतोय तो पण 5वी देत हा नाही होत. होय रे, ये शिका चांगलं तुम्ही देन पण काय बरोबर चांगलं होतं सुद्धा चांगलं सुटलंच ना शिकणार शिकणार दिला तिने तुला दिला ना? हो ओके अरे बेटा नाचतोय